युवा ग्रुप कुलेवाडी याचकडून एक फरमाईश आली आहे. मी निघालो तुम्ही येता का? या फरमाईशसाठी 101 रुपयाचं पारांचं काढलं आहे. तर आम्ही सायर मिक्स भजन मंडळ साखरबादांचे आभारी आहोत आणि आम्ही त्यांची फरमाईश पुरी करत आहोत. धन्यवाद. बोलवलं जणू साईनं
हॅलो. कैलासवासी नर्मदा गंगाराम कुळे आणि गंगाराम कुळे यांच्या स्मरणार्थ कुळे परिवार यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तर आम्ही साई रिमिक्स भजन मंडळ साखरपा आपले आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद. बांगड्याची माळ लिंबवानी डोळा बांगड्याची माळ लिंबवानी डोळा उभी आहे नदीच्या काठाला नदीच्या काठाला लखबाय होत राजालाही भेटीला लखबाय होत राजालाही भेटीला होत राजालाही भेटीला होत राजालाही भेटीला Raja
भेटीला नवस जग तुझा हे विवाह जगता सुखेल झाला या खेळ जगत सुखेल झाला या खेळ जगत सुखेल झाला या खेळ नवस जग तुझा हे विवाह जगता सुखेल झाला या खेळ जगत सुखेल झाला या खेळ जगत सुखेल झाला या खेळ करणारी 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 रक्तबीज तूत पडला रक्तबीज तूत पडला लखबाई मोतरा झाला भेटीला लखबाई मोतरा झाला भेटीला मांगडची माळ लिंबवणी डोळ मांगडची माळ लिंबवणी डोळ उभी आहे नदीच्या काठाला हो उभी आहे नदीच्या काठाला लखबाई मोतरा झाला भेटीला लखबाई मोतरा झाला भेटीला मोदरा झालंय भेटीला लखबाई मोदरा झालंय भेटीला हॅलो कैलासवासी शिवराम दत्तू कोळे व गंगाराम दत्तू कोळे यांच्या स्मरणार्थ अद्विक कोळे यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक चाललं आहे. तर आम्ही सायर मिक्स भजन मंडळ साखरबा त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद. साई प्रेम
दुःखाची सरून रात कशी होते पहाट असंच काहीच घडत साईची झाल्यावर भेट कशी सरून रात कशी होते पहाट असंच काही घडलं आईची झाल्यावर भेट साई विना काही कळेना साई विना काही कळेना मन कशात रमेना कसा भेटेल हा देवाला साई पालखी चाला बहाना भक्त चालला चालला दुर्णी वारीला भक्त चालला चालला साई वारीला शिर्डीच्या वाटेवरती आईची शीतल छाया पालखीच्या सहवासात थकली नाही छाया बघत साईची मूर्ती गाली हो भरती पाहुनी भरता आई कालीच्या मूर्ती कैलासवासी रघुनाथ गंगाराम कुळे यांच्या स्मरणार्थ श्री विश्वनाथ शांताराम राणे यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी साहेर मी भजन मंडळ साखरपाड्यांचे आभार आहे. धन्यवाद. हॅलो
गणेश सोडे यांच्याकडून अक्षय शिंदे गायक यांच्याकडे 201 रुपयाला पारितोषिक आलेले तर आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. गोकारल्याचे माऊले तुझा महिमा मी गाते गोकारल्याचे माऊले तुझा महिमा मी गाते तुझेच भेटीसाठी गोवाळे जीव माझा तळमळतोय गो तुझेच भेटीसाठी गोवाळे जीव माझा तळमळतोय गोकारल्याचे माऊले तुझा महिमा मी गाते गोकारल्याचे माऊले तुझा महिमा मी गाते तुझेच भेटीसाठी गोवाळे तू माझा तळमळते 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 गोकारल्याचे माऊले तुझा महिमा मी गाते गोकारल्याचे माऊले तुझा महिमा मी गाते
संकटी धावतो असताना पावतो आई संकटी धावतो असताना पावतो आई संकटी धावतो असताना पावतो आई संकटी धावतो हरल्याचे डोंगरे दुनिया दर्यावर ठेवणार हॅलो, कैलासवासी सुनीता गोविंद सोडे यांच्या स्मरणार्थ विराज सोडे यांच्याकडून 101 रुपयाचा पारितोषिक झाले आहे. तर आम्ही साई रिमिक्स भजन मंडळ साखरबा यांचे आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हॅलो, चंडावादक अंकुश माईक यांच्यासाठी 101 रुपयाचा पारितोषिक आला आहे चंद्रकांत कुळे यांच्याकडून. असा कसा हा देव येणा झाला पहा कशी हिनवला शिव अवतारी तुझी पार्वती सदानंदाचा देवाधिपती कशी हरली त्याची मती एक मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगीन त्या खंडोबाची कारभारी साली भानुधन घरी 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 देवाधिपती कशी हरली त्याची मती एक मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगीन त्या खंडोबाची कारभारी साली भानुधन घरी खंडोबाची कारभारी झाली भानुधन घरी खंडोबाची कारभारी झाली भानुधन घरी खंडोबाची कारभारी झाली भानुधन घरी जाऊन चंदना पुराला पाहतोय मानु चंदनाला जाऊन चंदना पुराला पाहतोय मानु चंदनाला पुरण पडलेला साला देव फुलुनी कसा गेला पुरण पडलेला साला देव फुलुनी कसा गेला तिचा पण झाला पूर्ण तो करुण तिला घालून पैंजण म्हणे तुला मी सांभाळीन ते खंडोबाची कारभारी झाली भानुधन घरी खंडोबाची कारभारी झाली भानुधन घरी भानुला ठेवून मनात जागून दिन रात भानुला ठेवून मनात जागून दिन रात लावून साऱ्या धनगरात आठवय भातामध्ये ताट लावून साऱ्या धनगरात आठवय भातामध्ये ताट तिला वाचनात गुंतुनी म्हणे होतो मी तुझा धनी चालणी अंतरी जपुनी खंडोबाची कारभारी साली भानुधन घरी खंडोबाची कारभारी साली भानुधन घरी देवाधिपती कशी हरली त्याची मती एक मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगीन त्या खंडोबाची कारभारी
रुपयाचं पार्सल आले त्यांचं असं म्हणणं आहे की तुला खांद्यावर घेऊन हे गाणं घ्यायचं आहे तर आम्ही त्यांची फरमाईश पूर्ण करतो धन्यवाद
साई बाबा
कैलासवासी हनुमंतवर रघुनाथ गंगाराम कुळे यांच्या स्मरणार्थ सौ प्रिशा प्रदीप कुळे यांच्याकडून 501 रुपयाचा परस्पर आला आहे. साई रमेश भजन मंडळ साखरबाग त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद.
हल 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 आपल्या साईर भजन मंडळाचे कीबोर्ड मास्टर तसेच आपल्या साखरपेंनी उद्योजक शुभमदादा मांडवकर यांच्यासाठी प्रणय कुळे यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे आणि आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.